सिंधुरत्न योजना अभयारण्यासाठी त्यावेळी जागा वगैरे खात्याने बघितली होती, पण त्याचा पुढे काही नाही, तो मूळ संकल्पना केसरकर साहेबांची होती. त्या बाबतीमध्ये 2 बैठका झालेल्या आहेत. त्याही बाबतीमध्ये लवकर निर्णय घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. साहेब प्रस्तावित सिंधुरत्न जे योजना झोपार म्हणतात ते नेमकं कुठे हा? असेल? प्रस्तावित जे झोपार आहे, आता त्याचे 2-3 स्पॉट आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत. खर्चही आहे. आता तो वन खात्याने ती माहिती आम्हाला, त्यांचा सर्व्हे सुरू आहे. ते 2-3 स्पॉट कुठले आहेत ते आज न सांगता फायनल जेव्हा आमचा सर्व्हे होईल तेव्हा तुम्हाला पूर्ण माहिती आम्ही त्या निमित्ताने देऊ. साहेब सिंधुरत्न योजनेतनं चांगले चांगले प्रकल्प झाले म्हणतात, पण राज्य सरकारने सिंधुरत्न योजनेची चौकशीचे प्रस्तावित केलेली आहे. त्या पारदर्शक पद्धतीने चालवणाऱ्या योजना बाबतीची चौकशी कोणालाही हरकत नाही. ती सगळी माहिती केसरकर साहेबांनी तेव्हा दिलेली आहे. आमचा प्रयत्न आहे लवकरात लवकर ती योजना सुरू कशी करता येईल त्यावर आम्ही पावलं टाकतोय आणि लवकरच तुम्हाला आम्ही गोड बातमी देऊ.